स्टुडंट्स, तर विद्यार्थी मित्रांनो, द हाऊस बिल्डरमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. तर आता आपण मार्जिन क्वेश्चन्स आणि या ठिकाणी इंग्लिश वर्कशॉप पाहणार आहोत. तर पहिला क्वेश्चन आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही माझ्या लर्न इंग्लिश विथ पवार सर या चॅनलला यूट्यूबला जाऊन भेट द्या आणि मग तुम्हाला या ठिकाणी मी कुठल्या प्रकारचे व्हिडिओ केलेले आहेत ते कळतील आणि मोठ्या प्रमाणावर चांगलं ग्रामर शिकवण्याचा आणि वर्क फॉर्मचे 40 व्हिडिओ आपण तयार करणार आहोत. स्कॉलरशिप आहे, या सर्वांचा अभ्यास तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त अभ्यास करण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ. पहिला क्वेश्चन काय, वाय वॉज द मॅशन व्हेरी गुड वर्कमॅन? म्हणजे मॅशन चांगला वर्कमॅन का होता? कारण द मॅशन वॉज व्हेरी गुड वर्कमॅन बिकॉज ही गिव्ह फिनिश टू व्हॉट एव्हर ही बिल्ड. त्यानं जे काही बांधलेलं होतं त्या सर्व गोष्टीला त्यांनी चांगलं करण्याचा प्रयत्न केला होता, म्हणून तो या ठिकाणी चांगल्या प्रकारचा वर्कमॅन होता. व्हॉट सडन डिसिजन डीड द मॅशन टेक? अचानकपणे मॅशननं किंवा गौंड्यानं कुठल्या प्रकारचा निर्णय घेतला? तर द मॅशन टूक द सडन डिसिजन ऑफ अ रिटायरमेंट. अचानकपणे त्याने रिटायरमेंटचा निर्णय घेतला. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तिसरा क्वेश्चन देण्यात आलेला आहे. व्हॉट वॉज द कॉन्ट्रास्ट इन द वर्कमॅनशिप ऑफ द लास्ट हाऊस? म्हणजे शेवटी त्यानं जे घर बांधलेलं होतं त्या दोन्ही घरामध्ये कुठल्या प्रकारचा कॉन्ट्रास्ट होता? कॉन्ट्रास्ट म्हणजे काय, तर या ठिकाणी विरोधाभास होता. तर बघा, अर्लियर हाऊस एक्सलंट अँड अपीलिंग फिनिश. अगोदरच्या घराला त्यानं सुंदररित्या एक्सलंट म्हणजे उत्तम, अतिउत्तम अशा प्रकारची अपीलिंग फिनिश दिलेली होती. आणि इथं पुअर फिनिश होती, म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारची फिनिशिंग नव्हती, रबिश होतं. आणि विथ अ ग्रेट डेडिकेशन अँड इंटरेस्ट, अतिशय मनापासून त्यानं इथं काम केलेलं दिसते. बघा लक्षात, विथ अ ग्रेट डेडिकेशन आहे की नाही, आणि इंटरेस्ट, त्याला मन लावून त्यानं काम केलेलं आहे, म्हणजे निष्ठेनं काम केलेलं होतं. विदाउट ग्रेट डेडिकेशन अँड इंटरेस्ट, इथं कुठल्याही प्रकारचा आपल्याला इंटरेस्ट दिसत नाही आहे. आणि या ठिकाणी कन्स्ट्रक्टेड ॲज अ डिझाईनड, आणि कन्स्ट्रक्टेड ॲज अ डिझाईन केलं होतं, म्हणजे घर अतिशय डिझाईन बांधलेलं होतं आणि जशी रचना होती तशाच प्रकारे घरचं रचना करण्यात आली होती. पण डिड नॉट लुक ॲज अ डिझाईनड, इथं डिझाईनकडे कुठेही लक्ष देण्यात आलेलं नाही आहे. हाय क्वालिटी मटेरियल इज युज्ड, इथं हाय क्वालिटी मटेरियल वापरलेलं होतं. पण लो क्वालिटी मटेरियल इज युज्ड, तर इथं लो क्वालिटी मटेरियल वापरलेलं होतं. तर हा अशा प्रकारचा या कामामध्ये आपल्याला फरक दिसतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा क्वेश्चन बघूया आपण. व्हॉट शॉक अवेटेड द मॅशन? कुठल्या प्रकारच्या धक्क्याची मॅशन वाट पाहत होता? तर बघा या ठिकाणी, द लास्ट हाऊस दॅट ही हॅड बिल्ड व्हेरी रफली अँड केअरलेसली. त्याने शेवटचं जे घर बांधलं होतं ते अतिशय या ठिकाणी रफली आणि केअरलेसली बांधलेलं होतं. विदाउट इंटरेस्ट अँड डेडिकेशन, म्हणजे ही हॅड नो इंटरेस्ट अँड डेडिकेशन, कुठल्याही प्रकारची इंटरेस्ट त्याला नव्हता किंवा या ठिकाणी डेडिकेशननं ते बांधलं नव्हतं. विच हीज कॉन्ट्रॅक्टर हॅड प्लॅन्ड टू गिव्ह हिम ॲज अ गिफ्ट. आणि कॉन्ट्रॅक्टरनं त्याला गिफ्ट देण्याचं ठरवलेलं होतं, पण त्याने त्याच्याकडे लक्ष दिलेलं नव्हतं. धिस वॉज द अवेटेड मॅशन शॉक फॉर मॅशन. आणि हाच जो काही या ठिकाणी शॉक होता तो त्याची वाट पाहू लागला. म्हणजे गौंड्याला ते घर बहाल करण्यात आलं होतं, पण त्याला कळालेलं नव्हतं की आपल्याला हे घर मिळणार आहे. तर दॅट वॉज द शॉक फॉर द मॅशन. यस विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे लक्षात आलं असेल. तर आपण आता मार्जिन क्वेश्चन पाहिलेले आहेत. मार्जिन क्वेश्चनच्या नंतर आपण बघूया इंग्लिश वर्कशॉप. इंग्लिश वर्कशॉपमध्ये पहिला क्वेश्चन आहे, फाइंड फ्रॉम द स्टोरी द नाउन्स फॉर्म ऑफ द फॉलोइंग. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलला भेट द्या आणि तिथं नाउन फॉर्म तुम्हाला पाहायला मिळतील कसे तयार करतात. तर बघा, डेडिकेट, डेडिकेशन, मेजर, मेजरमेंट, अशा प्रकारे मेंट प्रत्यय, CATION प्रत्यय लावून आपण नाउन फॉर्म तयार करत असतो. ओनरशिप, त्याच्यानंतर गिफ्ट आहे, गिव्हचं गिफ्ट पाठ करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. डिसाईड पासून डिसिजन झालेला आहे, SION. रिस्पॉन्सिबल, रिस्पॉन्सिबिलिटी आपण तयार केलेला आहे. परफेक्ट पासून परफेक्शन म्हणजे CTION लागत असतं. आणि प्रिसिस्ट, या ठिकाणी परसिस्ट पासून परसिस्टन्स, ENCE आपण या ठिकाणी लावलेला आहे. तर अशा प्रकारे प्रत्यय त्या ठिकाणी नाउन फॉर्म तयार करण्यासाठी लावल्या जातात. त्यामुळे आपल्याला 8वी स्कॉलरशिपला सुद्धा असे प्रश्न विचारले जातात, ज्याच्यासाठी 8वी स्कॉलरशिपचा संपूर्ण सिलेबस मी ऑलरेडी शिकवलेला आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला पाहू शकता आणि त्याला या ठिकाणी जास्तीत जास्त तुमचा अभ्यास होऊ शकतो. तर बघा, पुढचा प्रश्न आहे. आता आपण फक्त 8वीचा सिलेबस पाहतोय. चूज द प्रॉपर फ्रेज एक्सप्रेशन टू कंप्लीट द सेंटेन्स मिनिंगफुली. अर्थपूर्ण या ठिकाणी वाक्य तयार करा आणि खालच्या मग आपल्याला फ्रेजेसचा वापर करायचा आहे. टू सेंड फॉर, विथ अ फुल डेडिकेशन, इन अ ग्रेट डिमांड, टू मीट द नीड्स ऑफ,
मेकअप वन्स माइंड और टू नो अवेल और टू हँड ओव्हर. तर बघा शी डज हर जॉब विथ अ फुल डेडिकेशन. ती तिचं काम करते कसं की अतिशय निष्ठेनं. दुसरा आहे वन शुड मेकअप वन्स माइंड टू हेल्प अदर्स वेन नीडेड. जेव्हा दुसऱ्याला गरज लागणार आहे त्यांनी त्याचं मन बनवायला पाहिजे स्वतःच. ॲज मिस्टर जाधव वॉज ट्रान्सफर टू चेन्नई ही हॅड टू हँड ओव्हर हिज रिस्पॉन्सिबिलिटी टू हिज असिस्टंट. जाधव यांची जशी बदली झाली होती तशी चेन्नईला बदली झाली तसं त्यांनी त्यांचा कारभार या ठिकाणी सपूर्द केला. हँडओव्हर म्हणजे काय? सपूर्द करणे. जबाबदारी त्यांनी सपूर्द केली त्यांच्या सहकार्याकडे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा क्वेश्चन आहे द लेबर्स इन्कम वॉज नॉट सफिशियंट टू मीट द नीड्स ऑफ हिज फॅमिली. राईट. तर त्याच्यानंतर बिकॉज ऑफ फॉल्ट इन द वायरिंग they will have to send for an electrician. To send for is answer. Yes. Mother tried hard to change her son's habit. आईने खूप प्रयत्न केला की मुलाची वर्तणूक बदलण्याचा, सवयी बदलण्याचा, बट नो अवेल, त्याचा काही उपयोग झाला नाही. बट नो अवेल म्हणजे नो यूज. मँगोज फ्रॉम रत्नागिरी आर ऑलवेज इन अ ग्रेट डिमांड. म्हणजे मोठ्या प्रमाणावर डिमांड आहे आंब्याला रत्नागिरीच्या. लक्षात. तर अशा प्रकारे आपण हा क्वेश्चन लिहू शकतो विद्यार्थी मित्रांनो. दुसरा क्वेश्चन बघा द ओनर ऑफ द न्यू हाऊस बिल्ड बाय द मॅशन वुड बी एक्स्ट्रीमली प्लीज्ड. वाय? का प्लीज झाला होता तो? द ओनर ऑफ अ न्यू हाऊस बिल्ड बाय द मॅशन वुड बी एक्स्ट्रीमली प्लीज्ड बिकॉजच्या पुढे उत्तर आहे बघा ही यूज्ड टू गिव्ह अन एक्सलंट अँड अपीलिंग फिनिश टू एव्हरी हाऊस. कारण त्याने प्रत्येक घराला सुंदररित्या या ठिकाणी एक्सलंट फिनिशिंग दिलेली होती आणि अपीलिंग फिनिश टू एव्हरीवन, आणि सर्वांना वाटेल अशा प्रकारचं त्यानं घर सजवलेलं होतं. म्हणून या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने दिसतं की या ठिकाणी त्याला त्या सर्व ग्राहकांना ते आवडत असे. तेव्हा पुढचा प्रश्न द कॉन्ट्रॅक्टर फॉर द मॅशन्स गुड वर्क हाऊ. तर कशा प्रकारे द कॉन्ट्रॅक्टर फॉर द मॅशन गुड वर्क हाऊ. द कॉन्ट्रॅक्टर कॉम्पन्सेटेड हँडसमली. म्हणजे तो अतिशय चांगल्या प्रकारे त्याला पैसे देत होता विथ अ व्हेरी गुड सॅलरी फॉर द मॅशन गुड वर्क. चांगल्या कामासाठी त्याला चांगले पैसे मिळायचे किंवा त्याला पगार दिल्या जात असे. द मॅशन मेड अ फर्म डिसिजन टू रिटायर व्हेन. मॅशननं या ठिकाणी ताठर असा निर्णय केव्हा घेतला की रिटायर होण्याचा? तर यस द मॅशन मेड अ फर्म डिसिजन टू रिटायर व्हेन ही बिकम अ ग्रँडफादर. जेव्हा ते आजोबा झाले तेव्हा त्यांनी निर्णय घेतला की रिटायर होण्याचा. येस. नेक्स्ट क्वेश्चन बघूया विद्यार्थी मित्रांनो. आता तुमच्या लक्षात येत असतील तर रीड द फॉलोइंग वर्ड्स फ्रॉम द स्टोरी अलाउड अँड फिल देम इन अ प्रॉपर कॉलम. प्रॉपर कॉलम मध्ये आपल्याला भरायचं आहे. तर बघा हे संपूर्ण शब्द देण्यात आलेले आहेत आणि हे संपूर्ण शब्द आपल्याला या ठिकाणी योग्य सिलॅबलनं भरायचे आहे. तर बघा पहिला सिलॅबल मी दिलेला आहे तुम्हाला. वन सिलॅबिक वर्ड कोणते? स्टोरी, वर्क, लिव्ह, फुल, डुअर, वे, ग्रेट, मेनी, वर्ड सुद्धा आपल्याला दिसत आहेत बघा. स्टोरी सुद्धा टू सिलॅबिक आहे. वन सिलॅबिक मध्ये आपण म्हणू शकतो बिल्डिंग, मेनी, अवेल, कम्प्लीट आणि हॅपी. तर असे शब्द आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तर बघा पुन्हा थ्री सिलॅबिक वर्ड मध्ये परफेक्शन, आर्किटेक्ट, क्वालिटी, एक्सलंट आणि डॉक्युमेंट असे शब्द आपल्याला दिसत आहेत. म्हणून परफेक्शन असं बघू शकता तुम्ही. आर्किटेक्ट, ओके, क्वालिटी अशा पद्धतीने वाचण्याचा प्रयत्न करा म्हणजे जेणेकरून समजायला सोपं जाईल. ओनरशिप हा एक शब्द आहे. त्यानंतर मोर दॅन थ्री सिलॅबिक वर्ड कोणते? बघा रिस्पॉन्सिबिलिटी. मोर दॅन थ्री सिलॅबिक वर्ड्स आहेत आहे की नाही. तर मेजरमेंट, मटेरियल अँड सफिशियंटली. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण हे शब्द पाहिलेले आहेत. तर तुमच्या लक्षात आले असतील की इंग्लिश वाचताना आपल्याला सिलॅबल वाचणं अतिशय गरजेचं आहे. सबसिक्वेंटली इज अ वर्ड लास्ट. ओके. नेक्स्ट क्वेश्चन बघा वर्ड्स दॅट हॅव द सेम साऊंड प्रोनाउन्सिएशन बट डिफर मिनिंग आर कॉल्ड होमोफोन्स. म्हणजे अशा प्रकारचे शब्द ज्याचा उच्चार सारखा आहे परंतु अर्थ आणि स्पेलिंग कशी आहे? वेगवेगळी आहे. अशा शब्दांना आपण होमोफोन्स म्हणतो. फॉर एक्झाम्पल हिअर, हिअर उच्चार सारखा आहे, स्पेलिंग वेगवेगळे आहे, अर्थ वेगवेगळा आहे. हिअर, हिअर तर दोन शब्द आपल्याला दिसत आहेत. त्याच्यानंतर पिक आउट फ्रॉम द लेसन होमोफोन्स ऑफ द फॉलोइंग वर्ड. खालील शब्दाला अनुसरून अशा प्रकारचे होमोफोन्स सांगा. तर बघा वेस्ट, वेस्ट, WAIST वेस्ट म्हणजे कंबर आणि WAST वेस्ट म्हणजे काय? तर वाया घालवणे. KNEW न्यू म्हणजे माहीत असणे आणि न्यू म्हणजे नवीन. लक्षात. LOSE लूज आणि LOOSE लूज म्हणजे गमावणे.
आणि लूज म्हणजे सैल. MAID मेड म्हणजे नौकर आणि MAD मेड म्हणजे बनवले, राईट. मेकचा पास्ट टेन्स. ग्रॅट GRAT ग्रेट म्हणजे काय तर खिसणे आणि GREAT ग्रेट म्हणजे महान. WN म्हणजे या ठिकाणी जिंकणे आणि या ठिकाणी आपण ओनचा पास्ट टेन्स विनचा पास्ट टेन्स म्हणतोय आणि ONE वन म्हणजे एक. लक्षात विद्यार्थी मित्रांनो. साईट SIGST साईट म्हणजे देखावा दृश्य. SIT साईट म्हणजे बांधकामाची जागा. आणि वीक WEEK वीक म्हणजे काय तर आठवडा आणि वीक WEAK वीक म्हणजे काय तर आपल्याला माहिती आहे वीक म्हणजे अशक्त. लक्षात. आता WOLD वूड या ठिकाणी वेलचा भूतकाळ वूड होतो आणि WOOD वूड म्हणजे लाकूड. SESC म्हणजे समुद्र आणि SEEC म्हणजे काय पाहणे. तर विद्यार्थी मित्रांनो याच्यावरून वाक्य तयार करायचे. सिलेक्ट एनी 3 पेअर्स ऑफ होमोफोन्स कुठल्याही 3 जोड्या निवडा and from above and make a simple sentence of your own to show the difference in their meaning. त्याच्यामध्ये काय काय फरक आहे बघा. वेद न्यू द क्वेश्चन्स व्हेरी वेल म्हणजे वेदला चांगल्या प्रकारे क्वेश्चन माहिती होते. आणि पुष्कर इज न्यू स्टुडंट पुष्कर हा नवीन विद्यार्थी आहे. ओके. आय सॉ हिम लास्ट वीक मी त्याला शेवटच्या आठवड्यामध्ये पाहिलं म्हणजे मागच्या आठवड्यात पाहिलं. हर लिटल सिस्टर इज व्हेरी वीक त्याची लहान बहीण अतिशय अशक्त आहे. असे वाक्य तुम्ही करू शकता विद्यार्थी मित्रांनो. आय सी मंकीज ऑन द ट्री मी झाडावर माकडं पाहतो. आणि आय सॉ द सी म्हणजे मी समुद्र पाहिला. अशा प्रकारे या ठिकाणी 2-2 शब्द तुम्हाला बदलून लिहिता आले पाहिजे. आता बघा पुढचा आहे आपल्याला पॅराग्राफ रायटिंग करायचे आहे. ऑलवेज डू युअर बेस्ट. व्हॉट यू प्लांट नाव यू विल हार्वेस्ट लॅटर. राईट अ पॅराग्राफ ऑन द अबाउट टॉपिक विथ अन इंटरेस्टिंग एक्झाम्पल ऑफ द सेम. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे एक पॅराग्राफ तयार करायचा आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला रायटिंग स्किलला भेट देऊन तुम्ही या ठिकाणी लर्न इंग्लिश विथ पवार सर चॅनल जर यूट्यूबला टाकलं तर तुम्हाला नक्कीच पॅराग्राफ रायटिंग लेटर रायटिंग आणि संपूर्ण रायटिंग स्किल पाहायला मिळेल. त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा म्हणजे समजायला सोपं जाईल. बघा एव्हरी मॉर्निंग व्हेन वी गेट अप आम्ही दररोज सकाळी उठतो. डिसाईड टू डू द बेस्ट बिकॉज बिईंग पॉझिटिव्ह अँड डुईंग द लिटिल बेस्ट एव्हरी डे बिल्ड आवर पर्सनॅलिटी. इफ वी वॉन्ट टू बिल्ड आवर फ्युचर जर आपल्याला आपलं भविष्य बनवायचं असेल तर वी मस्ट स्टार्ट इट फ्रॉम टुडे. आजपासून आपल्याला सुरुवात करण्याची गरज आहे. आय रिमेंबर द स्टोरी ऑफ दशरथा मला दशरथाची गोष्ट माहिती आहे. हू वॉज फ्रॉम बिहार जो की बिहारमधून होता. व्हेन ही फेल्ड टू हॉस्पिटलाइज हिज वाईफ जेव्हा तो आपल्या पत्नीला या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ शकला नाही. अँड ही लॉस्ट हर आणि जेव्हा त्याने तिला गमावलं. द ओनली रिझन वॉज दॅट ही हॅड टू ट्रॅव्हल द डिस्टन्स ऑफ 70 किलोमीटर टू वॉक अराउंड द माउंटेन टू रीच द हॉस्पिटल. आणि फक्त एकच कारण होतं की वॉज दॅट ही हॅड टू ट्रॅव्हल त्याला प्रवास करायचा होता. द डिस्टन्स ऑफ अबाउट 70 किलोमीटर म्हणजे 70 किलोमीटर त्याला प्रवास करायचा होता. टू वॉक अराउंड द माउंटेन अँड टू रीच द हॉस्पिटल. ही कुड नॉट डू सो वेल आणि तो तसं करू शकला नाही म्हणजे ही वॉज अनेबल टू डू सो अँड लॉस्ट हिज वाईफ आणि त्याला त्याची पत्नी गमावावी लागली. पण विद्यार्थी मित्रांनो बघा पुढं काय झालं. दशरथा डिसाइडेड टू कर्व द रोड थ्रू द माउंटेन आणि तेव्हापासून दशरथाने ठरवलं की माउंटेनमध्ये रस्ता कोरायचं. पीपल कॉल्ड हिम मॅडमॅन आणि लोक त्याला मूर्ख माणूस म्हणू लागले. बट बिकॉज दे थॉट दॅट ही वुडंट बी एबल टू डू सो लोकांना वाटलं की दॅट वॉज नॉट पॉसिबल ही गोष्ट शक्य नाही आहे. ही वुडंट बी एबल टू डू सो असं तो करू शकणार नाही. बट दशरथाच फर्म डिटर्मिनेशन म्हणजे दशरथाचं पूर्णपणे निश्चय अँड पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ऑफ डुईंग द बेस्ट एव्हरी डे मेड आणि दररोज त्यानं ते काम केलं आणि त्यामुळे ती गोष्ट त्याला शक्य झाली. जशी तुम्हाला माहिती आहे की मौलाईची गोष्ट तुम्ही 7वीमध्ये पाहिली होती. एकाच माणसाने खूप काही झाडं लावण्याचा प्रयत्न केला होता. तर हिज ड्रीम केम ट्रू अशा प्रकारे त्याचं स्वप्न सत्यात आलं. तर ही वर्कड हार्ड फॉर 22 इयर्स इन कर्विंग आणि 22 वर्षे त्याने तो पर्वत कोरला. द रोड थ्रू द माउंटेन अँड ही बिकेम अ लिजेंड आणि त्याची आख्यायिका झाली म्हणजे या ठिकाणी लोक त्याला ओळखू लागले. आणि हिज बेस्ट रिझल्टेड इन टू स्वीट फ्रूट टू कमिंग जनरेशन आणि येणाऱ्या पिढीसाठी हे चांगल्या प्रकारचे फळं होते. दस अ मॅडमॅन बिकम अ माउंटेन मॅन
म्हणून विद्यार्थी मित्रांनो, जे माणसं मॅड असतात, जे माणसं या ठिकाणी कामामध्ये अतिशय मेहनत करतात, त्यांना लोक मूर्ख म्हणत असतात, पण तेच लोक हिरो होत असतात. असे बरेच लोकांच्या बद्दलच्या गोष्टी तुम्हाला माहिती असतील की अगोदर लोक त्यांना या ठिकाणी येडे म्हणत होते, पण येडेच लोक काय करत असतात, इतिहास घडवत असतात. मॅडमॅन कॅन क्रिएट हिस्ट्री इन देअर लाईफ. म्हणून लक्षात घ्या, कधीही दुसऱ्याच्या कामाकडे दुर्लक्ष करू नका. तर आता बघूया याच्यामध्ये मॉरल ऑफ द स्टोरी काय. द रिअल स्टोरी टेल्स अस ऑलवेज डू युअर बेस्ट. म्हणजे खरी गोष्ट सांगते की नेहमीच सातत्यानं चांगलं काम करत राहा आणि सर्वोत्तम काम करा. व्हॉट यू प्लांट यू विल हार्वेस्ट. आणि एक दिवस नक्कीच या ठिकाणी त्याला पीक बहारदार येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तशाच प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. की विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला जास्त व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या लर्न इंग्लिश विथ पवार सर या चॅनलला यूट्यूबला जाऊन भेट द्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कळेल की पवार सरांचे कुठल्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. हॅव अ नाईस डे. बाय.